शिवसेना तुर्भे विभागाच्या वतीने महिलांचा भव्य असा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे। या प्रसंगी उपस्थित खासदार राजनजी विचारे, शिवसेनेचे उपनेते विजयजी नाहटा, आपल्या अभिनेत्री दीपाली मॅडम, विठ्ठल मोरे, विजय चौगुले, शिवराम पाटील, एम के मडवी, विजय माने, आगोंडे, ममित, करण, महेश, सुरेश, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, ज्यांच्या माध्यमातून हा भव्य असा मेळावा आयोजित केला आहे, ते सुरेश कुलकर्णी, त्यांची सगळी टीम, सर्व माता भगिनी, पत्रकार मित्र आणि आपले बांधव पण आहेत। मी सगळ्यांनाच आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो। आणि सुरेश कुलकर्णी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्यांच्या पाठीशी महिला शक्ती असते त्याचा विजय पक्का असतो, त्यामुळे मला वाटतं आता इकडे दुसरं काय झेंडा दिसणार नाही। सहा प्रभाग आहेत ना, सहा वॉर्ड आपले आरक्षित झालेले आहेत। मला वाटतं मी मागच्या वेळेस पण इकडे आलो होतो, मैदान तुडुंब होतं, तसंच आजही मैदान तुडुंब भरलेलं आहे। आम्ही येत असताना आणखी महिला भगिनी येत होत्या, म्हणजे मला वाटतं पुढच्या वेळेस सुरेश याच्यापेक्षा मोठं मैदान घ्यायला लागेल, तेव्हा मावतील महिला। सुरेशचं एक काम आहे, काम बोलत असतं आणि कामाच्या रूपातून या ठिकाणी जनता पोचपावती देत असते। गेले अनेक वर्ष सुरेश आणि त्यांचे सहकारी या विभागामध्ये लोकांची सेवा करतायत, आणि म्हणूनच हे सगळे लोक जे आलेले आहेत एका प्रेमापोटी आलेले आहेत। हे काय भाडं देऊन पैसे देऊन आलेले लोक नाही आहेत, हे सुरेशच्या प्रेमापोटी या ठिकाणी त्यांनी केलेल्या कामाची पोच पावती देण्यासाठी आलेले आहेत। आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की या भागातले मला वाटतं 6 च्या 6 नगरसेवक शिवसेनेचेच, भगव्या झेंड्याचेच या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा विश्वास तुमच्या या उपस्थितीने सगळ्यांसमोर दिलेला आहे। निवडणुकांचं वारं वाहत आहे, यामध्ये गेले अनेक वर्ष या नव्या मुंबईमध्ये ज्यांची सत्ता होती त्या सत्तेमध्ये लोकांना काय मिळालं, या नव्या मुंबईला काय मिळालं, हा विचार करण्याची वेळ या ठिकाणी नक्की आपल्यासमोर आलेली आहे। आणि या भागातले अनेक नगरसेवक आज शिवसेनेवर, उद्धवजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत। याचं कारण एवढंच की शिवसेना दिलेला शब्द पाळते, शिवसेना वचनाला जागते, आणि ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते। आणि म्हणून आज आपण जर पाहिलं या ठाण्यावर, या ठाणे जिल्ह्यावर शिवसेना प्रमुखांनी देखील प्रचंड प्रेम केलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील या जिल्ह्यामध्ये एवढा कामाचा डोंगर उभा करून ठेवला आहे, त्यांच्या पुण्याईमुळे आज आपण जर पाहिलं तर या घराघरामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, वार्डा वार्डामध्ये शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांचे विचार पोचवण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं, हे कुणालाही सर्वश्रुत आहे। आणि म्हणून आज त्यांनी केलेले, सुरू केलेले उपक्रम असतील, त्यांनी सुरू केलेले कार्यक्रम असतील,
त्याच्यामध्ये वाचून एवढे एवढे मोठी जंत्री आहे की या ठिकाणी ती वाचता येणार नाही, परंतु ते सुरू ठेवण्यासाठी देखील सगळ्यांची दमछाक होते, एवढा प्रचंड कामाचा मोठा डोंगर उभा केलेला। आणि म्हणून आज आपण जर पाहिलं या ठाणे जिल्ह्यामध्ये या MMR मध्ये किंबहुना ठाणे आणि पालघर जिल्हा पूर्वी एकच होता, या दोन्ही जिल्ह्यामध्ये अनेक महापालिका, अनेक नगरपालिका, अनेक नगरपंचायती, अनेक जिल्हा परिषदा, आमदार, खासदार, महापौर, नगराध्यक्ष सगळे शिवसेनेचे आहेत। हे केवळ काम केल्यामुळे आणि विकास केल्यामुळे। आणि मग आमचा एकच अजेंडा आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि फक्त डेव्हलपमेंट, विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणुका लढवत असतो। पत्रकार मित्रांना माहीत आहे की शिवसेना वचननामा प्रसिद्ध करत असते आणि वचननामा प्रसिद्ध केल्यानंतर ते वर्षाचे जे 5 वर्ष पूर्ण होतात त्यावेळेस त्यापैकी जवळपास 90, 95, 98% किंबहुना 100% वचननामा पूर्ण करण्याचं काम शिवसेना करते आणि म्हणूनच लोक निवडून देतात। आज आपण पाहिलं ठाण्यामध्ये, आज ठाण्यामध्ये शिवसेनेची सत्ता गेले 25 वर्ष सातत्याने आहे। धर्मवीर आनंदिगे साहेबांनी जो भगवा झेंडा त्या ठिकाणी लावला आहे तो उतरवण्याची हिम्मत कुणाची नाही। आणि एकदा तर सगळे पक्ष एकत्र येतात तरी सुद्धा भगवा झेंडा उतरवण्याची हिम्मत आज ताकद कोणाला झालेली नाही। आणि तसाच भगवा झेंडा या नव्या मुंबईवर देखील फडकवल्याशिवाय हे नव्या मुंबईतली जनता स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे। महाविकास आघाडी आपली आहे, महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली काम करते आहे। आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये या राज्यामध्ये अनेक धोरणात्मक आपण निर्णय घेतले। आज आपण कोविडचं संकटाला सामोरं जातोय, अद्याप कोविड संपलेलं नाही, परंतु तरी देखील आज आपण पाहिलं कोविडचं नियोजन आपल्या मुख्यमंत्री महोदयाने ज्या प्रकारे केलंय त्याचं ॲप्रिशिएशन हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, केंद्र सरकार किंबहुना इतर राज्यांनी देखील ते आपल्या राज्याचं अनुकरण केलं। आपल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी मोफत या ठिकाणी आपण कोविड हॉस्पिटल उभी केली, ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण हॉस्पिटल उभं केलं, मोफत औषधं, इंजेक्शनं, ट्रीटमेंट, ICU, अगदी डायलिसिस बेड सकट आपण ह्या सगळ्या सोयीसुविधा दिल्या। आणि एकीकडे लॉकडाऊन असताना आवक कमी जावक जास्ती असताना देखील कुठेही विकासाला देखील कात्री लावली नाही। आणि म्हणून विकासाचे जे प्रकल्प आहेत आज राज्यामध्ये नव्या मुंबईतले, मगाशी राजन विचारे यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, परंतु मी आपल्याला राज्यातले जे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो मुंबई ते गोवा जे 15 तासाचं 16 तासाचं अंतर ते केवळ आपल्या समृद्धी महामार्गामुळे 6 ते 7 तासावर येणार आहे। त्या संपूर्ण जे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण या सगळ्याचा सर्वसमावेशक विकास त्या समृद्धीच्या माध्यमातून होतोय।